परभणी शेतकऱ्यांचा भव्य मोर्चा। शेतकरी नेते राजू शेट्टींनी मोर्चात सहभाग घेतलाय। कर्जमाफीचं आश्वासन शेतकऱ्यांच्या आत्महत्येचं मूळ कारण असल्याचं त्यांनी म्हटलेलं आहे। आत्महत्या करू नका, सरकारला प्रश्न विचारा असं देखील शेट्टींनी म्हटलेलं आहे। या मोर्चात राजू शेट्टी सहभागी झालेले होते। परभणी जिल्हाधिकारी कार्यालयावर हा मोर्चा धडकलेला आहे। परभणी शेतकऱ्यांनी भव्य मोर्चा काढलाय। राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे अप्रत्यक्षरित्या सचिन जाधव यांच्या आत्महत्येला कारणीभूत आहेत। कारण त्यांनी जेव्हापासून घोषणा केली की आता आम्ही काही कर्ज माफ करणार नाही, त्यावेळेपासून महाराष्ट्रातल्या शेतकरी जो कर्ज माफ करेल सरकार, कारण त्यांनी आश्वासन दिलेलं होतं, त्या आशेवर बसलेले होते। त्यांनी आशा सोडली आणि आत्महत्या वाढल्या।